नमस्कार मंडळी, या भागात आपण टमाट्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य 3 टमाटे, जिरं, तिखट, हळद, मोहरी, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या। इथे आपण लसूण, आलं आणि जिरं याची पेस्ट करून घेणार आहोत। इथे आलं, लसूण आणि जिऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे। टमाटा पण रफली चॉप करून घेतलेला आहे। इथे आपण कढईत तेल घेतलेलं आहे। टमाट्याच्या चटणीसाठी तेल थोडं आपल्याला जास्ती वापरायचं आहे। तेल गरम झालं, त्यात मोहरी, आलं, लसूण आणि जिऱ्याचं वाटण, हळद, तिखट टाकून मिक्स करून घेऊ। आता यात रफली चॉप केलेले टमाटे टाकणार आहोत। तसंच चवीनुसार मीठ, घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि टमाट्याला मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला। आता यावर प्लेट ठेवून टमाटे 10 ते 15 मिनिटं मऊसूत शिजवून घ्यायचे। आपली टमाट्याची चटणी तयार आहे। टमाटे पण चांगले शिजलेले आहेत। तुम्ही चटणी पालकपुरी, पोळी कशासोबतही खाऊ शकता। तसेच कुठल्याही भाजीच्या मसाल्यासाठी सुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता। आपली टमाट्याची चटणी तयार आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। धन्यवाद।